हाय हॅलो क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। इथे मी पावशेर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे। त्या मी अशा 10 मिनिटं शिजवून घेतल्या। या अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे आहे। हे बघा असे कापून मी स्वच्छ धुवून शिजवून घेतलेले आहे। आता आपण कढईमध्ये 10-15 मिनिटांमध्ये आपल्या शेंगा शिजून जातात। अशा दबायला पाहिजे की आपल्या शिजलेल्या समजायच्या त्या शेंगा। आता आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे। पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतले, मोहरी टाकून घेतलेली आहे। इथे बघू शकता मोहरी आपली तडतडून झालेली आहे। जिरे टाकून घ्यायचे। जिरे टाकून झाले की आपण तिखट, हळद टाकून घेणार आहोत। 1 चमचा आपण हळद टाकून घ्यायची आणि 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकून घ्यायचे। इथे बघू शकता। आता आपण शेंगा टाकून घ्यायच्या। फोडणीमध्ये शेंगा टाकायच्या आहे, त्या धुवून घ्यायच्या शिजवल्यानंतर पण। आता याच्यामध्ये आपण मी इथे वरणाची डाळ शिजवलेली आहे, तुरीची डाळ। इथे बघू शकता। आपण याच्यामध्ये 1 वाटी वरण, 1 वाटी वरणाची डाळ याच्यात टाकून घेणार आहोत शेवग्याच्या शेंगामध्ये। इथे मी वरणासाठी ही डाळ शिजवून घेतलेली आहे, तुरीची डाळ। तर इथे मी आता 1 वाटी इथे शेवग्याच्या भाजीमध्ये मी टाकून घेणार आहे। 1 वाटी टाकू शकता किंवा मी 2 चमचे टाकणार आहे। हा 1 चमचा आणि हा 2रा चमचा ही मी शेवग्याच्या शेंगांमध्ये फोडणीमध्ये तुरीची डाळ टाकून घेत आहे। इथे बघू शकता। आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। तुरीच्या डाळीमध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा खूप छान लागतात। याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्हाला जर पातळ हवं असेल तर तुम्ही थोडं पाणी पण टाकू शकता। आता इथं मी कोथिंबीर टाकून घेणार आहे। 10 मिनिटं आपण याला थोडंसं शिजू द्यायचं आहे, एकत्र होऊ द्यायचं आहे। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे। त्याच्यात आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे। अंदाजानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे। मी इथे आता अर्धा चमचा मीठ टाकून घेते। इथे बघू शकता अर्धा चमचा मी मीठ टाकून घेतलेला आहे। आपल्या अंदाजानुसार टाकून घ्यायचे। इथं मी थोडंच पाणी टाकायचं आहे, अर्धा ग्लास, थोडंसं उकळी फुटण्यासाठी। इथे बघू शकता। आणि आता याला आपण 1-2 उकळी काढून घ्यायची। हे अशा तुरीच्या डाळीमध्ये बनवलेल्या शेंगाची भाजी खूप छान लागते। तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्थ राहा। आता याला आपण थोडीशी शिजू द्यायचं आहे, एकत्र होऊ द्यायचं आहे। हे सगळं थोडं घट्ट होऊ द्यायची। आता या भाजीला घट्ट झाली की आपण बंद करणार आहोत गॅस।